नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण काही मराठी व्याकरणाचे प्रश्न डिस्कस करणार आहे. कोणते मराठी व्याकरणाचे? एकदम व्हिडिओ इम्पॉर्टंट आहे. आपल्याला 3 सेकंद प्रत्येक प्रश्नाचे मध्ये उत्तर काढण्यासाठी मिळणार आहेत. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न बघू शकता. क्रियापदावरून फक्त काळाचा बोध होत असेल म्हणजेच फक्त क्रियापदाचा मूळ अर्थ समजत असेल तर अशा क्रियापदाला डॅश असे म्हणतात. काय म्हणतात? अशा क्रियापदाला आपण काय म्हणतो? चला पटकन आन्सर द्यायचं आहे. आपल्याला फक्त 3 सेकंद मिळतील. राईट आन्सर बघा, ऑप्शन क्रमांक आहे स्वार्थ. क्रियापदावरून फक्त काळाचा बोध होत असेल म्हणजेच फक्त क्रियापदाचा जर आपल्याला मूळ अर्थ समजत असेल तर अशा क्रियापदाला आपण काय म्हणतो? स्वार्थ क्रियापद असे म्हणतो. दुसरा प्रश्न काय आपला? हा, ही, हे, तो, ती, ते ही कोणत्या सर्वनामाची उदाहरणं आहेत? काय प्रश्न आहे? हा, ही, हे, तो, ती, ते कोणत्या सर्वनामाची उदाहरणं आहेत ही? राईट आन्सर आहे बघा, ऑप्शन क्रमांक 4 दर्शक सर्वनामे. ती कोणते? दर्शक सर्वनामे. तर आपल्याला खालील शब्दाचा विशेषणाचा प्रकार ओळखायचा आहे. राम एकवचनी राजा होता. तर यामधलं आपल्याला विशेषण ओळखायचं आहे. याचं बरोबर उत्तर आहे बघा, ऑप्शन क्रमांक 4 समास घटित विशेषण. यामध्ये कोणतं? समास घटित विशेषण. पुढचा प्रश्न आहे, अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखायला लावला आपल्याला. अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. व्हेरी व्हेरी आयएमपी प्रश्न आहे. मला आता काम करवते. मला आता काम करवते यामध्ये काय दिलेलं आहे आपल्याला? पटकन आन्सर द्यायचं. 3 सेकंद मिळतील. तर बघा, राईट आन्सर याचा ऑप्शन क्रमांक आहे शक्य क्रियापद. यामध्ये काय? मला काम करवते हे काय? शक्य क्रियापद आहे. पुढचा प्रश्न आहे 5 नंबरचा प्रश्न बघू शकता. क्रियाविशेषण अव्यय ही क्रियेबद्दल विशेष माहिती सांगतात. क्रियाविशेषण विकारी असतात. एका वाक्याची दुसऱ्या वाक्याची सांगड घालतात. तर आपल्याला यामधलं बरोबर विधान ओळखायचं आहे. पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा. आपल्याला 3 सेकंद मिळतील. तर राईट आन्सर आहे बघा, ऑप्शन क्रमांक 3 अ आणि ब बरोबर आहेत. बघा, क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगतात आणि क्रियाविशेषण बघा विकारी असतात. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे अनअकॅडमीबद्दल. अनअकॅडमी हा भारतामधील सर्वात मोठा टॉप एज्युकेशनल प्लॅटफॉर्म बनलेला आहे. आणि हे ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी बघा तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जाऊन अनअकॅडमी सर्च करून अनअकॅडमी लर्निंग ॲप सर्च करून काय करायचं? आपल्याला लगेचच्या लगेच आपल्याला अनअकॅडमी ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. आणि बघा, आपल्याला स्क्रीनवरती कोड दिसतो. तो कोड यूज करून तुम्ही कोणत्याही कोर्सवरती किंवा कोणत्याही क्लासवरती 10% सूटसाठी तुम्ही आपला कुपन कोड यूज करू शकता. तर मित्रांनो, आपण जर MST CET याची तयारी करत असाल तर आपल्यासाठी एकदम खुशखबर आहे. तर तुम्ही बघू शकता टॉप एज्युकेटर्सकडून आपल्याला क्लासमध्ये शिकण्याची एकदम अशी मोफत अशी संधी मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर तयारी करत असाल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक दिलेली त्यावर क्लिक करून तुम्ही टच करून यावरती ॲक्सेस करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता हिंदीमधून आपल्याला बायोलॉजी कोण शिकवणार आहे? तर स्वाती पवार मॅडम. बघू शकता तुम्ही यांचे काही प्लस कोर्स सुद्धा आहे ते सुद्धा आपण परचेस करू शकता. आणि त्याचबरोबर आपल्याला फ्रीमध्ये सुद्धा यांचे क्लास अटेंड करायला मिळणार आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक टाकलेली त्यावर क्लिक करून आपण हे क्लास जॉईन करू शकता. तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती कशा प्रकारे आपल्याला मॅथमॅटिक्स सुद्धा आपल्याला शिकायला मिळणार आहे. जो पण आपला ग्रुप असेल त्या ग्रुपची प्रॅक्टिस आपल्याला अनअकॅडमीवरती करायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, जर आपण जर MST CETची तयारी करत असाल तर नक्की एकदा तुम्ही अनअकॅडमीवरती जाऊन हे क्लास तुम्ही जॉईन करू शकता. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण सगळ्या लिंक टाकलेल्या आहेत त्यावर क्लिक करून तुम्ही हे जॉईन करू शकता. स्क्रीनवर दिसत असलेल्या सगळ्या टॉप एज्युकेटरच्या आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकलेले आहे त्यावरती क्लिक करून तुम्ही एनरोल करू शकता किंवा जॉईन करू शकता. अचूक विधाने निवडा. व्हेरी व्हेरी आयएमपी प्रश्न आहे आपला. काय बघा, अचूक विधाने निवडा. च, ना, पण, मात्र हे शब्द शब्दयोगी अव्यय आहेत. च, ना, पण, मात्र हे कैवल्यवाचक शब्दयोगी अव्यय आहेत. म्हणजे यामधलं आपल्याला बरोबर विधान निवडायचं आहे. अचूक म्हणजे बरोबर. तर राईट आन्सर बघा, ऑप्शन क्रमांक 3 दोन्ही पण कसे आहेत? हे बरोबर आहेत. पुढचा प्रश्न बघूयात आपण. उभयनवी अव्ययाचा प्रकार ओळखायचा आपल्याला. विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली. या ठिकाणी आणि आलेलं आहे विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली. राईट आन्सर याचं ऑप्शन क्रमांक 2 समुच्चय बोधक. काय? समुच्चय बोधक आहे. 8 नंबरचा प्रश्न आहे चूप, चिंग, गप, गुपचूप, बापरे वरीलपैकी किती मौनदर्शक अव्यय आहेत? काय प्रश्न आहे आपला? वरीलपैकी किती मौनदर्शक अव्यय आहेत? चला पटकन आन्सर द्यायचा. आपल्याला 3 सेकंद मिळतील. तर यामध्ये बघा एकूण किती? 4 मौनदर्शक अव्यय आहेत. किती? 4. कोणते कोणते ते? चूप, चिंग, गप, गुपित. हे बापरे नाही आहे. पुढचा प्रश्न बघूयात आपण. मी निबंध लिहितो अपूर्ण भविष्यकाळ करायचा आपल्याला. मी निबंध लिहितो याचा अपूर्ण भविष्यकाळ करायचा आहे. राईट आन्सर आहे बघा, ऑप्शन क्रमांक 3 मी निबंध लिहित असेन. हे काय? आपला अपूर्ण भविष्यकाळ आहे. 10 नंबरचा प्रश्न काय?
विद्वान या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ओळखायचं आपल्याला. विद्वान या शब्दाचं स्त्रीलिंगी रूप ओळखायचं. चला पटकन आन्सर द्यायचं, आपल्याला 3 सेकंद मिळतील. तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक 2 विदुषी. विद्वान या शब्दाचं स्त्रीलिंगी रूप कोणतं आहे? विदुषी. पर्यायी उत्तरामधील आपल्याला उद्गारवाचक वाक्य ओळखायचं. चला पटकन ओळखायचं, 3 सेकंद मिळतील. पर्यायी उत्तरातील उद्गारवाचक वाक्य ओळखायचं आपल्याला. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 किती सुंदर आहे ही मूर्ती. हे काय आपलं उद्गारवाचक वाक्य आहे. पुढचा प्रश्न बघूयात आपण. खाली दिलेल्या वाक्याचे साध्या वर्तमान काळामधील रूप ओळखायचं आपल्याला. मी आंबा खाईन. खाली दिलेल्या वाक्याचे साध्या वर्तमान काळातील रूप शोधा. मी आंबा खाईन. पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा, आपल्याला 3 सेकंद मिळतील. तर सर्वांनी बरोबर चॉईस केला असेल. ऑप्शन क्रमांक 1 मी आंबा खातो. हे काय आपलं साधं आहे. पुढचा प्रश्न आहे. खालीलपैकी कोणत्या शब्दाचा वापर पुल्लिंगी व स्त्रीलिंगी अशा दोन्ही प्रकारे होतो? खालीलपैकी कोणत्या शब्दाचा वापर हा पुल्लिंगी व स्त्रीलिंगी अशा दोन्ही प्रकारे होतो? चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. सर्वांनी बरोबर चॉईस केला असेल. ऑप्शन क्रमांक 4 सर्व. संधी, बाधी, वेळ हे काय बघा 3 यामध्ये याचा उपयोग होत असतो. 14 नंबरचा प्रश्न काय? गोविंदा इंग्रजीत कच्चा आहे. अधोरेखित शब्दाचा कारकार्थ ओळखायचा आपल्याला. गोविंदा इंग्रजीत कच्चा आहे. अधोरेखित शब्दाचा कारकार्थ शोधा. पटकन आन्सर द्यायचा आपल्याला. तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक 2 सप्तमी अधिकरण. यामध्ये कोणतं? सप्तमी अधिकरण. 15 नंबरचा प्रश्न आहे. वारा सुटला आणि पाऊस गेला या वाक्यातील प्रकार कोणता? वारा सुटला आणि पाऊस गेला या वाक्यातील प्रकार कोणता आहे? तर बघा वारा सुटला आणि पाऊस गेला या वाक्यातील प्रकार आहे ऑप्शन क्रमांक 2 संयुक्त वाक्य. कोणतं आहे? संयुक्त वाक्य. 16 नंबरचा प्रश्न काय आहे? अलीकडे मी तुम्हाला एकही पत्र लिहिलं नाही या वाक्यातील उद्देश कोणता आहे? अलीकडे मी तुम्हाला एकही पत्र लिहिलं नाही या वाक्यातील उद्देश कोणता? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 मी. हे काय बघा उद्देश आहे. पुढचा प्रश्न आहे. न्यायाधीशाकडून दंड करण्यात आला या प्रयोगाचं नाव सांगा. न्यायाधीशाकडून दंड करण्यात आला या प्रयोगाचं आपल्याला नाव विचारलंय. पटकन आन्सर द्यायचं, आपल्याला 3 सेकंद मिळतील. तर राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक 4 नवीन कर्मणी प्रयोग. काय या प्रयोगाचं नाव? नवीन कर्मणी प्रयोग. तोंडी लावणे या सामासिक शब्द कोणता समासाच्या प्रकारातला आहे? तोंडी लावणे. तर बघा तोंडी लावणे हा कोणत्या समासाचा प्रकार आहे? ऑप्शन क्रमांक 2 अलुक तत्पुरुष. कोणता आहे? अलुक तत्पुरुष. कंसामधील आपल्याला विरामचिन्ह ओळखायला लावलंय. हे विरामचिन्ह कशाचं आहे? पटकन आन्सर द्यायचं. तर बघा हे विरामचिन्ह कोणतं आहे? ऑप्शन क्रमांक 2 अपूर्ण विराम. कोणता आहे? अपूर्ण विराम आहे हा. पुढचा प्रश्न आहे. खालीलपैकी कोणता शब्द देशी नव्हे? खालीलपैकी कोणता शब्द हा देशी नाही आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 पाषाण. पाषाण हा शब्द काय आपला देशी नाही. तर झाडे पाषाण शब्द काय देशी नाही आहे.